नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। बाजारात मुगाच्या शेंगा यायला सुरुवात झालेली आहे। तर मी काल बाजारातून शेंगा आणल्या होत्या ओल्या। तर आता ह्या मुगाच्या ओल्या सोल्यांची आमटी बनवणार आहे। तर मी ह्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत। तर एक वाटी मी हे मुगाचे ओले सोले काढलेले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे मी यात। तेल, मोहरी, जिरं, थोडीशी हळद वापरायची, मीठ, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण आणि कोथिंबीर। सुरुवातीला मी गॅस पेटून कढई ठेवलेली आहे। त्यामध्ये हे थोडं भाजून घेणार आहे। अगोदर मी हे थोडेसे शेंगदाणे अगोदर थोडेसे भाजून घेणार आहे। शेंगदाणे भाजलेले आहेत। आता शेंगदाणे काढून घेऊन यामध्येच मी हिरवी मिरची भाजणार आहे। तेल वापरायचं नाही, असंच भाजून घ्यायचं हे बिना तेलाचं। मिरच्या पण भाजलेल्या आहेत, मिरच्या पण काढून घेणार आहे। आता यामध्येच हे ओले मुगाचे सोले हे पण भाजून घेणार आहे। तर मुगाचे सोले पण भाजलेले आहेत। बघू शकता मुगाच्या सोल्यांचा कलर बदललेला आहे। हिरवे मूग थोडेसे पोपटी झालेले आहेत। लहान मुलं तुमच्याकडे असतील तर त्यांना हे असं थोडंसं याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकून पण तुम्ही खायला देऊ शकता, खूप छान लागतात हे। आता खाली उतरून मी ही थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा जिरे आणि थोडासा कच्चा लसूण आता हे थंड करून मी मिक्सरला वाटून घेणार आहे। अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला। खूप जास्त पेस्ट पण केलेली नाही, असं थोडंसं आहे त्याच्यामध्ये भरड। आता गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे। त्यामध्ये थोडंसं तेल, त्यामध्ये आता एक चमचा जिरं, ठेचून घेतलेला लसूण चांगला लाल होईपर्यंत तळून घ्यायचं त्याला। आता यामध्ये थोडीशी हळद आणि हे वाटलेलं मिश्रण तेलावर एकदा परतून घ्यायचं चांगलं। तेलावर उभे 1-2 मिनटं परतून घ्यायचं, जास्त वेळ घ्यायचं नाही। आता यामध्ये तुम्हाला जसं पाणी जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता। चांगलं मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठ। आता आली उकळी भाजीला की भाजी रेडी, खूप झटपट हे करण्यासाठी। छान भाजीला उकळी आलेली आहे, आमटी तयार झालेली आहे। आता आमटी मी खाली उतरून घेणार आहे। आता यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे। तयार झालेली आहे मुगाच्या ओल्या सोल्याची आमटी। त्याच्यासोबत गरमागरम भाकर, भात खूप छान लागते भाकरीसोबत ही। तर माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।